दादा आय लव्ह यू म्हणले होते असं घुमतं बघा 3 वेळा आय लव्ह यू आय लव्ह यू आय लव्ह यू. हा हा एकदा करा बरं तेवढं भारी वाटेल. हा आय लव्ह यू आय लव्ह यू आय लव्ह यू. तुम्ही नाही म्हणायचं 3 वेळा, ते आम्ही करणार, तुम्ही एकदाच म्हणायचं. बाळा शेजारी कोण का फुंद ती ए बाबडे हे काय हनुमानाची कथा घेऊन थांबली काय उभी. हा बाकीचा डान्स नवऱ्या बरोबर घरी गेल्यावर कानातलं छान आहे. कुणी छान डान्स ए जिथं होते तिथं थांबा. ए ताई हो मुली जे शेजारी असेल शेक हँड. ए बावड्या कर की लग्नाला आलाय हो माझ्या. हा शेक हँड साऊंड वाले तुम्ही दाखवा. घट्ट पकडा घट्ट एकदम घट्ट. याची एनर्जी त्याच्यात जाती. आता बघा 5 होतीये. ज्यांचा हात हातात घेतलाय त्यांच्याकडे बघा बघा आणि म्हणा सुधर जरा. डायरेक्ट फायनल आणि जान्हवी सोबत सेल्फी. नवरा इकडं बायको इकडं जान्हवी मध्ये. नवऱ्याला बोलून घ्या. फक्त नवरा ओरिजिनल, डुप्लिकेट माल चालणार. तर तुम्ही आज बैल म्हणा रेडा म्हणा टोनगा म्हणा काय म्हणायचे ते म्हणा. तुमचा कार्यक्रम आहे आज. सगळं माप असतं. ह्या 2 का आल्यात आता तुकडुक तुकडुक. ओढणीचं पोहे त्यांचं नाव घेते तिथं बसून. अगं वया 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 वया. नवरा कुठे आहे होता आता. नवरा इथं आहे वय चांगला चमचम चमचम चमकतोय की